नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. विधानसभा निवडणुकीसाठी राज्याच्या सीमेर खास तपासणा व्यवस्था. कारवार येवच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तान कसलीच अहितकर घटना घडू जायना म्हण सुरक्षतेच्या दृष्टीन म्हणा किंवा खास राज्याच्या सीमा भागातल्यान तस्करी किंवा इतर गोष्टीचे भान दवरून गोय कर्नाटक सीमा भागाच्या पोळे तपासणा नाक्यार जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर यांनी खास भेट देऊन परीक्षण केले. या पोळे तपासणा नाक्यार तपासणा कर्मचाऱ्याक बारकाईन लक्ष देऊन कर्तव्य करची सूचना दिली आणि तपासणा कर्मचाऱ्याच्या संख्येत वाढ करून त्या कर्मचाऱ्याक अगत्य मूलभूत सौलभ्य दिवची वरिष्ठ अधिकाऱ्याक सूचना जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर यांनी दिला अशी प्रसार माध्यमाक कळयला. मॅजिक बॉय क्रिकेट असोसिएशन अस्नोटी हे आयोजित केला. कारवार तालुक्याच्या 8 ग्रामपंचायत व्याप्तीचे टेनिस बॉल ओव्हरऑल क्रिकेट टुर्नामेंट 30 आणि 31 मार्च 2024 दिसा. एंट्री फी 2000 रुपये, ऍडव्हान्स फी 1000 रुपये. फक्त 24 टीम मात्र स्वीकारतले. पहिली नोंदणी केल्याक पहिली आद्यता. खेळगड्यान तेमतेम गेल्या ग्रामपंचायत व्याप्तीच्या टीमीत मात्र खेळचे. खेळगड्याक जेवणाची आणि थंड पेयाची व्यवस्था असा. ऍडव्हान्सा बिना टीम नोंदणी जायना. एंट्री फी ऑनलाईन पे करू शकता. नोंदणी अखेरची तारीख 23 मार्च 2024. पहिल्या विजेत्याक 21,000 आणि ट्रॉफी, उपविजेत्याक 11,000 आणि ट्रॉफी आणि इतर बक्षिसा. जागो अस्नोटी शिवाजी हायस्कुला लागी. कारवार तालुका व्याप्तीच्या 8 ग्रामपंचायतीपैकी अस्नोटी, मुडगेरी, हणकोण, गोटेगाळी, कद्रा, घाडसाई, मल्लापूर, देऊळबक्की, केरवडी, वैलवाडा, किन्नर, कडवाड, शिरवाड, अमदळी, चेंडिया, तोडूर, चित्ताकुला आणि बाजाळी या ग्रामपंचायत क्षेत्रातले कोणी खेळगडी खेळू शकतात. अधिक माहितीसाठी स्किनाचे दिलेल्या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांनी कळयला.